आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत, किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहे. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. कनेडीत भाजप ठाकरे गट समोरासमोर उभे ठाकले तर आमदार वैभव नाईक देखील ठाण मांडून शिवसेना कार्यालयात बसले होते. त्यानंतर भडकलेले वैभव नाईक हातात दांडा घेऊनच कार्यालयाबाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. पाहुयात नेमकं काय घडलं. दिवसभरातील सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल.